तुम्हा सर्व गवेकरांचं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि ही संधी ज्यांच्यामुळे मला मिळाली ते आमचे मित्र संतोष मुंडेकर, त्यांचेही आभार. मी अधिक फार वेळ घेणार नाही, फक्त थोडक्यात माझ्या मित्रांची ओळख करून देतो. मित्रांच्या कविता हा कवितांच्या मैफिलींचा कार्यक्रम गेली 4 वर्ष कार्यरत आहे आणि त्यातले आजचा हा 18वा प्रयोग आहे. 18वा म्हणजे 18व्या वर्षी आपण वयात येतो, मतदानाचा अधिकार मिळतो. आता मित्रांच्या कविता ही वयात येत आहे असं म्हणायला हरकत नाही आजच्या या प्रयोगानंतर. तर माझ्या उजव्या बाजूला जे कवी आहेत ते उन्हवरे गावचे सुपुत्र श्री भावेशजी लोंढे, उत्तम कवी, गीतकार आणि लेखकही आहेत. त्यांचे नुकतीच पाऊल खुणा हा काव्यसंग्रह आणि तू आणि मी असा एक चारोळी संग्रह प्रकाशित झालेला आहे. सोबत त्यांचं गाव रहाटी असं एक 12 गावांचा इतिहास सांगणारं पुस्तकही त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. ते तसेच सारे आहे. तूच होतास तेव्हा तूच आहेस आता, तूच होतास तेव्हा तूच आहेस आता, हे जे सारे आहे तुझेच सारे आहे. आणि गझल पेश आहे. मतल्याचा शेर, मतल्याचा जो ओला मिसरा आहे तो थोडासा वादग्रस्त वाटेल तुम्हाला, पण सानी ऐकल्याच्यानंतर तुम्हाला कळेल मला नेमकं काय म्हणायचं आहे. तर थोडंसं विठ्ठलाला आपण, हा विठ्ठल जो देव आहे आपला तो इतर देवांपेक्षा फार वेगळा आहे. बघा बरं, इतर देवांच्या हातांमध्ये आयुध आहेत, शस्त्र आहेत, पण विठ्ठलाचे हात मात्र कमरेवर आहेत. त्याच्या डोळ्यात एक निरागस भाव आहे आणि म्हणून आपण त्याला विठू माऊली म्हणतो, नाही का. त्याच्याशी आपण हक्कानं भांडू शकतो आणि म्हणून हे भांडण विठ्ठलाशी आहे. तुझी पंढरी तुला लखलाभ विठ्ठला, तुझी पंढरी तुला लखलाभ विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. तुझी पंढरी तुला लखलाभ विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. भेटण्यास ये वीट सोडून एकदा, पुन्हा पुन्हा मीच का पंढरपूरला जायचं, आषाढी कार्तिकी करायची. भेटण्यास तू वीट सोडून एकदा, भेटण्यास ये वीट सोडून एकदा, युगायुगांचा संभव वाद विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. आणि होते नव्हते तुझ्याच ठाई अर्पिले, होते नव्हते तुझ्याच ठाई अर्पिले, कशाला आता फिरवतो पाठ विठ्ठला. कोविडमध्ये असं वाटलं ना आपल्याला की त्याने पाठ फिरवले. होते नव्हते तुझ्याच ठाई अर्पिले, कशाला फिरवतो पाठ विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. आणि सकाळ दुपार दिवसभर, सकाळ दुपार दिवसभर फोन वाजला, सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार दिवसभर फोन वाजला, आली नाही कुणाची साध विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. तुझी लखलाभ, तुझी पंढरी तुला लखलाभ विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. आणि शेवटचा शेर असा आहे, मी साऱ्यांशी माझे नाते ते तोडले, मी साऱ्यांशी माझे नाते तोडले, केवळ तुझाच मला आधार विठ्ठला. कारण कितीही भांडलो विठ्ठलाची ना तरी आधार तोच आहे. म्हणून मी साऱ्यांशी माझे नाते तोडले, केवळ तुझाच मला आधार विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. तुझी पंढरी लखलाभ विठ्ठला, तुझी पंढरी तुला लखलाभ विठ्ठला, दे मला परत माझाच गाव विठ्ठला. धन्यवाद. नंतर आपण आठवले आपले बालपण, बऱ्याच दिवसानंतर आपण आठवले आपले बालपण. गाव चालले शहरामधले, गाव चालले शहरामध्ये, कुणी तोडले मधले कुंपण. सूरपारंबी खेळ थांबला, सूरपारंबी खेळ थांबला, झाड तोडले केले सरपण. बऱ्याच दिवसानंतर आपण आठवले आपले बालपण. नुकतीच 2 दिवसापूर्वी लिहिलेली कविता सादर करतोय. उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात, मे महिन्याची दुपार आली की. उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात, मे महिन्याची दुपार आली की. मग सावली हळूच पाय मागे घेते, कुठे गुडूप होते कळतच नाही. मग सावली हळूच पाय मागे घेते, कुठे गुडूप होते कळतच नाही. खोल डोहाच्या तळाशी जाऊन बसते,
की झाडाच्या बुंध्यात लपते. खोल डोहाच्या तळाशी जाऊन बसते की झाडाच्या बुंध्यात लपते, की जाते आकाशाच्या वर सावली. पाय पोळतात जाळ उठतो, पाय पोळतात जाळ उठतो, बावड्या तळ्या नग्न होतात. पाय पोळतात जाळ उठतो, बावड्या तळ्या नग्न होतात. पोरी भटकत राहतात, पोरी भटकत राहतात, हातात ठावका घेत झरे उकरत. पोरी भटकत राहतात, हातात ठावका घेत झरे उकरत. झाडाचं पान हलत नाही, उन्हाचं मन भरत नाही. झाडाचं पान हलत नाही, उन्हाचं मन भरत नाही. मातीचं देणं चुकत नाही. अशा या दुपारी उन्हाच्या बाहुल्या थैथै नाचत राहतात. भणभणलेल्या डोक्यावर, भणभणलेल्या डोक्यावर उन्हाच्या बाहुल्या नाचत राहतात. मे महिन्याची दुपार आली की मग सावली हळूच पाय मागे घेते. कुठे गुडूप होते कळतच नाही, कुठे गुडूप होते कळतच नाही. अशी ही मे महिन्याची दुपार. धन्यवाद. या ठिकाणी आम्हाला मित्रांच्या कविताच्या तर कवितेचं शीर्षक आहे गुलाल बुक्का. पुरुषात म्हणे चांगलीच रंगली होती चर्चा. पुरुषात म्हणे चांगलीच रंगली होती चर्चा, म्हणजे तुमचे हळदी कुंकू चालू होतं ना तेव्हा. पुरुषात म्हणे चांगलीच रंगली होती चर्चा, बायकांचं हळदी कुंकू तर आपणही करू गुलाल बुक्का. बायकांचं जर हळदी कुंकू तर आपणही करू गुलाल बुक्का, आणि वाण म्हणून आणू सिग्नेचरचा खांबा अक्काच्या अक्का. पुरुषात म्हणे चांगलीच रंगली होती चर्चा, बायकांचं हळदी कुंकू तर आपणही करू गुलाल बुक्का, आणि वाण म्हणून आणू सिग्नेचरचा खांबा अख्खाच्या अख्खा. टेबल खुर्च्या एकमेकांसमोर निगुतीने मांडू. टेबल खुर्च्या एकमेकांसमोर निगुतीने मांडू, पेग भरताना भावा एकही थेंब नको सांडू. चकण्याला मागू बिंदास चिकन पनीर टिक्का. चकण्याला मागू बिंदास्त चिकन पनीर टिक्का, बायकांचं हळदी कुंकू तर आपणही करू गुलाल बुक्का. उखाणे बिखाणे आपणही जोरदार घेऊ. उखाणे बिखाणे आपणही जोरदार घेऊ. 2-2 पेग नंतर एक्सला शिव्या पण देऊ. 2-2 पेग नंतर एक्सला शिव्या पण देऊ. काळजी घेऊ पिताना एवढी की इज्जतीला लागू नये धक्का. बायकांचं हळदी कुंकू तर आपलंही गुलाल बुक्का. गुलाल बुक्क्याची बातमी एव्हाना बायकांना कळली. गुलाल बुक्क्याची बातमी एव्हाना बायकांना कळली. आता मात्र पुरुषांची बोबडी पुरती वळली. क्षणात झाला गुलाम मगाचा इस्पिकचा एक्का. क्षणात झाला गुलाम मगाचा इस्पिक एक्का. बायकांचा हळदी कुंकू तर आपणही करू गुलाल बुक्का. आपणही करू गुलाल बुक्का. धन्यवाद. मुंबईत गेल्यावरती गाव शोधणारा हा तरुण त्याच्या व्यथा मांडतोय. लक्ष असू द्या. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. प्रेम पाझराची जिथ वहायची गंगा, एकतेचा ध्यास जिथ करायचा दंगा. सदा हरित सायचा शेजार धर्म, वेशी बाहेर राहायचे सदा काळ कर्म. त्या गावकीचा बहरलेला मळा हसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. पूर्वीचे सवंगडी कसे होते? सवंगडी होते फार उदार मनाचे, मैत्रीच्या राज्यातील दिलदार राजे. सुगंधी सुरेल होत भावनेचे गीत, सदा हरित रहायचे सदा काळ कर्म. अंगणात त्या फुलांचा सडा पडना,
हृदयात रुजलेल गाव दिसना, शोधया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. वाटा मोकळ्याच होत्या नवती कवाडे, मोकळ्या मनाचे इथे होते राजवाडे. पारावर रंगायच्या गावकीच्या बाता, क्षणार्धात सुटायच्या मनातील चिंता. त्या पाखरांची किलबिल कानी पडना, हृदयात रुजलेल गाव दिसना, शोधया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. मीपणाचा काळ आला करपली एकी, क्रोध भावनेन कैद केली आहे नेकी. द्वेष मात लाय जान लुप्त केले गाव, आपलेसे कुणी मना लागनाई ठाव. हो निलेशाच्या कल्पनेला कोंब फुटना, हृदयात रुजलेल गाव दिसना, शोधया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेल गाव दिसना. की डोळ्यातून प्रिय तुझ्या मी नूर होत गेलो. आहेत का कोण प्रेमवीर आहेत काय ते? सगळेच आहेत ना? वा. की डोळ्यातून प्रिय तुझ्या मी नूर होत गेलो, झालीस तू कविता मी सूर होत गेलो. डोळ्यातून प्रिय तुझ्या मी नूर होत गेलो, झालीस तू कविता मी सूर होत गेलो. हलकेच भान आले केसात मोगऱ्याचे, हलकेच भान आले केसात मोगऱ्याचे. तू गंध होत गेली मी फूल होत गेलो. पहिलाच स्पर्श गाली, पहिलाच स्पर्श गाली होता असा रुपेरी. ओठातून स्वतःच्या मी शूर होत गेलो. झालीस तू कविता मी सूर होत गेलो. बेभान काय जादू होती तुझी अशी की, बेभान काय जादू होती तुझी अशी की. तू पूल होत गेली मी पूर होत गेलो. झालीस तू कविता मी सूर घेत गेलो. किती खुश झालाय बघा. शेवटाकडे असं की, मग शेवटचा क्षण तू मंजिरी खुललेली, मग शेवटचा क्षण तू मंजिरी खुललेली. मी दान देत गेलो तू ओंजळ भरलेली, तू ओंजळ भरलेली. झालीस तू कविता मी सूर होत गेलो. डोळ्यातून प्रिय तुझ्या मी नूर होत गेलो. धन्यवाद. डोंगर, हिरवगार निसर्ग, पण कोकणाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कौलारू घर. गव्हे गावात येताना खरोखरच ही टुमदार घरं आणि ऐसपैस गाव या माळरानावरती पसरलेलं असताना माझी कविता आठवली. पाऊल खुणा या कविते संग्रहातून कोकण घर सादर करतोय. रस्त्यावरून तडक वाट गावात शिरते, दगड मातीची ती नक्षी माझ्या घराशी थांबते. रस्त्यावरून तडक वाट गावात शिरते, दगड मातीची ती नक्षी माझ्या घराशी थांबते. थांबलेल्या पावलांना दार घराचे दिसते, अंगणातील तुळस जणू मायेने हसते. अंगणातील तुळस जणू मायेने हसते. सारवलेले अंगणा ओटी पडवी जोडते, सारवलेले अंगणा ओटी पडवी जोडते. उजेडाची ती खिडकी चूल संसार दावते, उजेडाची ती खिडकी चूल संसार दावते. देव्हाऱ्यातल्या दिव्याने अख्खे घर ते जाळते,
देव्हाऱ्यातल्या दिव्याने अख्खे घर ते जाळते. याद गेलेल्या आजीची मन हळवे करते. याद गेलेल्या आजीची मन हळवे करते. माडा फोपळीची छाया नित्य घरास व्यापते. माडा फोपळीची छाया नित्य घरास व्यापते. चार भिंतींचे हे घर माया जीव पाड देते. चार भिंतींचे हे घर माया जीव पाड देते. थाट कौलारू घराचे किती सुंदर रूप ते. थाट कौलारू घराचे किती सुंदर रूप ते. माणुसकीचे मंदिर घर कोकणी नांदते. माणुसकीचे मंदिर घर कोकणी नांदते. घर कोकणी नांदते. घर कोकणी नांदते. धन्यवाद. दागिन्याप्रमाणे मिरवत आहे तुझ्याकडून शिकलेले सारे धडे. तुझ्याकडून शिकलेले सारे धडे पुन्हा पुन्हा गिरवत आहे. आणि कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे वावर. माझ्या गंधमुगरी या काव्यसंग्रहातील पहिलीच कविता. दोन पाखरे लोभसवाणी. दोन पाखरे लोभसवाणी घरात फिरते केव्हा असेच होतो आपण दोघे आठवते मज तेव्हा. दोन पाखरे लोभसवाणी घरात फिरती जेव्हा असेच होतो आपण दोघे आठवते मज तेव्हा. भिंतीवरची तस्वीर तुझी. भिंतीवरची तस्वीर तुझी जरा हवेने हलते. अशीच येते वरचे वर तू मला बातमी कळते. सकाळ जाते दुपार टळते. सकाळ जाते दुपार टळते. दिवस शेवटी सरतो. आठवणींचा जथ्था दारी कातरवेळी असतो. खिन्न एकट्या घरात माझ्या. खिन्न एकट्या घरात माझ्या तुझ्या स्मृतींचा वावर. जगतो आहे रोज नव्याने कसा बसा मी यावर. जगतो आहे रोज नव्याने कसा बसा मी यावर. धन्यवाद. मातीचा सुगंध बोले. तुम्ही सगळ्यांनी टाळी वाजून साथ द्याल का मला? हा हा. ओल्या ओल्या मातीचा सुगंध बोले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. ओल्या ओल्या मातीचा सुगंध बोले. तुम्ही म्हणाल का पाठवून? म्हणाल ना? ठीक आहे चालेल. ओल्या ओल्या मातीचा सुगंध बोले. म्हणा जोरात आवाज येऊ दे. ओल्या ओल्या मातीचा सुगंध बोले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. मातीस बिलगल्या पावसाच्या धारा. असू द्या असू द्या. मातीस बिलगल्या पावसाच्या धारा. तरारून उठल्या मग बिजलीच्या तारा. धडम धुडुम संगीताचे नाद घुमू लागले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. ओढ्याने म्हटली छान मंजुळ गाणी. नदीच्या डोळ्यात तेव्हा भरून आले पाणी. ओढ्याने म्हटली छान मंजुळ गाणी. नदीच्या डोळ्यात तेव्हा भरून आले पाणी. थेंबांचे मोहक मोती पानान आड दडले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. गार गार वाऱ्या संगे पाऊस राव आले. खरं तर ही कविता माझ्या लेखीसाठी लिहिलेली आहे. आणि शेवटच्या कडव्यात काय झालं बघा
की मला नको बोलू आई सांग पावसाला, त्याने मला अंगणात नेले भिजायाला. मला नको बोलू आई सांग पावसाला, त्याने मला अंगणात नेले भिजायाला. चिंब चिंब भिजण्याचे मोहना आवरले, गार गार वाऱ्या संगे पाऊसराव आले. गार गार वाऱ्या संगे पाऊसराव आले. ओल्या ओल्या मातीचा सुगंध बोले, गार गार वाऱ्या संगे पाऊसराव आले. यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्री सत्यनारायणच्या महापूजेनिमित्त आज हा जो काही कार्यक्रमांची जी रेलचेल आहे त्यात आम्हा मित्रांच्या कवितांना तुम्ही 60 सासूबाईला काय सांगतोय, कारण जावईन सासूचं एक वेगळं नातं असतं, म्हणजे आई मुलासारखंच नातं असतं, खूप फ्रेंडली नातं असतं. त्यामुळे जावई सासूची मस्करी करतो किंवा त्याच्याशी बोलू शकतो आपल्या मनातलं, नाही का. तर जावई काय म्हणतो का, सासूबाई जावई आहे म्हणून जास्त मागत नाही, जावई आहे म्हणून जास्त काही मागत नाही, तशी कुठली तक्रार बायकोची काही सांगत नाही. पण म्हणणं माझं तेवढं कान देऊन ऐका, पण म्हणणं माझं तेवढं कान देऊन ऐका, सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. बरोबर कळले. तर पुढे असं आहे का, बरं असं का है ना, सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. पण का, लग्नाला आमच्या नुकतंच वर्ष झालंय, लग्नाला आमच्या नुकतंच वर्ष झालंय, 12 महिन्यात 36 वेळा आमचं हे ध्यान माहेरी गेलंय. अशानं सांगा संसार कसा फुलायचा, अशानं सांगा संसार कसा फुलायचा, आणि तुम्ही म्हणता तसं पाळणा कसा हळायचा. जरा तुम्ही तिला समजावून सांगा, जरा तुम्ही तिला समजावून सांगा, सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. इथं सासरी आल्यावरही बघा बरं, इथं सासरी आल्यावरही पाय तिच्या घरात टिकत नाही. तुम्हाला म्हणून सांगतो, सकाळ दुपार संध्याकाळ आमच्याकडे मॅगीशिवाय काही शिजत नाही. इथं सासरी आल्यावरही पाय तिच्या घरात टिकत नाही. तुम्हाला म्हणून सांगतो, सकाळ दुपार संध्याकाळ आमच्या घरात मॅगीशिवाय काही शिजत नाही. आणि पुढे बघा, पुढे फार गंमत आहे, का असं म्हणते ते. हां, आमच्या घरात नागेशिवाय काही शिजत नाही. 80 किलोचा मी 60 वर आलो आहे, 80 किलोचा मी आता 60 वर आलो आहे. रोजच्या नागीला आता खरंच कंटाळलो आहे. जमलं तर तिला जरा स्वयंपाकही शिकवा, सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. दिसेल ते ऑनलाईन विकत घेते, दिसेल ते ऑनलाईन विकत घेते, पगार माझा अर्धा त्यावरच उडवते. ॲमेझॉन फ्लिपकार्ट मिशो, ॲमेझॉन फ्लिपकार्ट मिशो काही शिल्लक नाही ठेवलंय. मलाच तेवढं आता विकायचं बाकी राहिलंय. ऐकत नसेल तुमचं तर तिला तिकडेच ठेवा, ऐकत नसेल तुमचंही तर तिला तिकडेच ठेवा. सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. इन्स्टा फेसबुकवर रील बनवते रोज. इथं कोण रील स्टार नाही ना, हां नाही हरकत नाही. इन्स्टा फेसबुकवर रील बनवते रोज, काय तर म्हणे हाच आहे ट्रेंड. विचारलं तर म्हणते हाच आहे ट्रेंड. रात्रभर करते चॅटिंग कोणाशी तरी गुपचूप, रात्रभर करते चॅटिंग कोणाशी तरी गुपचूप. विचारलं तर म्हणते हा माझा बेस्ट फ्रेंड. खरं सांगा सासूबाई, खरं सांगा सासूबाई, असं करून कसं चालेल. आणि तिचा हा बेस्ट फ्रेंड मग मामा कसा बनेल. खरं सांगा सासूबाई, असं करून कसं चालेल. आणि तिचा हा बेस्ट फ्रेंड अशानं मामा कसा बनेल. बंद करा म्हणावं तुझंही मोबाईलवरचं टाकाटाका, बंद कर म्हणावं तुझंही मोबाईलचं टाकाटाका. सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. जावई आहे म्हणून फार काही मागत नाही आणि कुठलीही तक्रार बायकोची सांगत नाही. पण म्हणणं माझं तेवढं कान देऊन ऐका, सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका, सारखं सारखं तिला माहेरी बोलवू नका. मन व्हावे सचैल सुज्ञान, असे माते
मला दे वरदान, मन व्हावे सचैल सुज्ञान, असे माते मला दे वरदान. तू स्वरांचा उभा पारिजात, तू विद्येची अखंड ज्योत, मज यावे सुरांचे मधुगान, असे माते मला दे वरदान. तुझ्या चरणाशी लावियले ध्यान, तुझ्या चरणाशी लावियले ध्यान, शुभ्र होऊ दे हृदयाचे पान, माझे झडू दे मनीचे अज्ञान, असे माते मला दे वरदान. मन व्हावे सचैल सुज्ञान, असे माते मला दे वरदान. तू ज्ञानाची दिव्य सरिता, तू ज्ञानाची दिव्य सरिता, उजळीशी तमाच्या तू वाटा, तुझ्या सेवेची वाढू देतान, असे माते मला दे वरदान. मन व्हावे सचैल सुज्ञान, असे माते मला दे वरदान, असे माते मला दे वरदान. धन्यवाद.